नमस्कार अनिता केदार शेषबिंदूमध्ये मी अनिता तुमचे मनापासून स्वागत करते. नवरात्र सुरू आहेत तर आपण झटपट रेसिपीज कशा बनवायच्या त्या बघत आहोत. तर त्याकरता आज आपण बनवणार आहोत साबुदाणा धिरडी. अतिशय मऊ लुसलुशीत आणि अतिशय सुंदर होतात आणि झटपट होतात. त्याबरोबर ही 2 मिनिटात बनणारी शेंगदाण्याची चटणी, तर तीही कशी बनवायची आपण आज बघणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची घंटी वाजवा. तर चला आपण बघूया ते कसे बनवायचे. साबुदाणा घिरडी बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे 1/2 कप साबुदाणा. तो कसा भिजवायचा तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. साबुदाणा बघा कसा छान आहे, हाताला अजिबात पांढरं लागत नाही. म्हणजे हा साबुदाणा खूप छान फुलतो. हाताला पांढरं लागलं तर तो साबुदाणा फुलत नाही आणि खिचडी पण चिकट होते. तेव्हा साबुदाणा घेताना बघून घ्या. त्याकरता मी मिडियम साईजचे 2 उकडून बटाटे घेतले आणि ते किसून घेतलेले आहेत. पाणी लागणार आहे आपल्याला. दही घेतलं आहे, 2 चमचे आपल्याला धिरडीसाठी लागणार आहे. आणि बाकीची आपण झटपट चटणी पण बनवणार आहोत त्याकरता लागणार आहे. तेल लागणार आहे धिरडे वाजण्यासाठी. मीठ लागणार आहे चवीप्रमाणे. धिरड्यात घालण्यासाठी 1 टेबलस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, कमी जास्त करू शकतात. कोथिंबीर घेतली आहे 2 टेबलस्पून. आणि चटणीकरता भाजलेल्या शेंगदाण्याचा असा जाडसर कूट घेतला आहे. आणि 1/2 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे थोडं तिखट आहे त्यामुळे फक्त 1/2 चमचा घ्यायचा आहे. किंवा तुम्ही बेडगी काश्मीरी मिरचीचं असेल तर तेही घेऊ शकतात. आता मी तुम्हाला साबुदाणा कसा भिजवायचा तो दाखवते. इथे मी साबुदाणा स्वच्छ 2 वेळा धुवून घेतला आहे. आणि त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. साबुदाणा साधारण बुडेल इतपत, हे बघा तुम्ही बघू शकतात. आणि हा आपल्याला झाकून 1-3 तास असाच ठेवून द्यायचा. पण आता 3 तासानंतर बघूया. 3 तास झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकतात आपला साबुदाणा किती छान फुललेला आहे, छान मोकळा मोकळा झालेला आहे. आणि मस्त हे बघा असा भिजलेला आहे आणि डबल झालेला आहे. आता आपल्याला हा मिक्सरला उबडधोबड वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा मी मिक्सरच्या भांड्यात सगळा साबुदाणा घालून घेते. त्यात आपण 1/2 कप पाणी घालूया. आणि बंद चालू मिक्सर करत छान असं उबडधोबड वाटून घेऊया. तर हे बघा आपला साबुदाणा वाटून झाला आहे उबडधोबड असा. पूर्ण बारीक नाही करायचा. हे बघा आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता या भांड्यात बटाटा काढून घेऊया, कोथिंबीर. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. पण नवरात्राच्या उपवासाला किंवा मंगळवार शनिवार अशा उपवासांना जिरं आणि कोथिंबीर चालते. बाकी संकष्टी सोमवार अशा उपवासांना चालत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जर खात नसाल तर नाही घातलीत तरी चालेल, खात असाल तर घातलीत तरी चालेल. आपण मिरची घातली आहे. आता आपण हे साबुदाण्याचं मिश्रण काढून घेऊया. त्यात आपण दही घालून घेऊया 2 चमचे. 2 चमचे बस होतं अगदी. आणि अजून आपल्याला पाणी लागणार आहे. मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलंय. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आपल्याला. एक फक्त 1/2 टीस्पून एवढ्याला मीठ बरोबर होणार आहे. आणि हे आपल्याला डोश्यापेक्षा थोडं घट्ट असं मीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा पाणी टाकायचं आहे थोडं. आणि छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात आपलं बॅटर कसं झालं आहे. असं झालं पाहिजे म्हणजे परफेक्ट आपले धिरडे होतात. आता तवा तापत ठेवला आहे, बघूया आपण कसं बनवायचं ते. इथे आपला तवा तापला आहे, त्यावर तेल घालून घेऊया. इथे मी शेंगदाणा तेल वापरत आहे, गिनीचं रिफाईंड ऑइल. तुम्हाला जर तेल वापरायचं नसेल तर तुम्ही साधुक तूप पण वापरू शकता. तेल छान लावून घ्यायचं आहे. आता आपण तव्यावर हे घालून घेऊया पीठ. आणि असं चमचाने पसरवून घ्यायचं आहे. बघा मस्त झालंय पसरले. आता आपल्याला हे 2 मिनटं असंच भाजू द्यायचं आहे मिडियम गॅसवर.
हे बघा आपलं धिरडं छान भाजून झाले, कडेने कसं लालसर दिसतंय, वरचा भाग पण पूर्ण सुकला पाहिजे. आणि आता ह्याकरता उलटण्याकरता आपल्याला स्टीलचा उलथणे घ्यायचा आहे, कारण लाकडी याने ते चिकट. हे बघा एकदम सहज असं पलटी होतं, मस्त रंग आलाय, खरपूस छान भाजले गेले. ह्या साईडने पण एक 2 ते 2.5 मिनटं छान भाजून घ्यायचं आपल्याला. हे बघा आपलं इथे धिरडं तयार आहे, खालच्या साईडने आपण बघूया. हे बघा खालच्या साईडने मस्त भाजले गेले. हे मी काढून घेते आणि अजून दुसरं टाकते. तर हे बघा पुन्हा 1 चमचा मी पीठ टाकते, छान असं पसरवून घेते. तर हे बघा हे टाकून झाले. हे भाजीपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. हे बाउलमध्ये आपण दही घालून घेऊया, 1/2 कप दही आहे साधारण. दही छान पेटवून घेऊया, गळ्याच्या घुठळ्या मोडून घेऊया. बघा किती घट्ट दही आहे. तुम्हाला जर दही बनवायचं असेल तर दहीबाई अनिता केदार असे सर्च करून बघा. कुठलीही रेसिपी बघायची आहे, रेसिपीचं नाव आणि बाय अनिता केदार टाकल्यावर तुम्हाला माझ्या रेसिपीज मिळतील. यात आपण घालूया भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ, 1-2 चिमूट लागेल फक्त मीठ, आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. झाली आपली चटणी तयार. तुम्हाला जर यात साखर आवडत असेल तर घालू शकतात. तोपर्यंत हे बघा दुसरं धिरडं इथे तयार झाले, हे आपण पलटी करून घेऊया. हे बघा मस्त असं क्रिस्पी रंग दिसायला लागल्यावर पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा इथे तुम्ही बघू शकता. आता ह्या साईडने पण आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले मऊ असे मस्त साबुदाण्याची धिरडी तयार झालेली आहेत. किती सॉफ्ट होतात बघा, अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतात. झटपट अशी शेंगदाण्याची दही शेंगदाण्याची चटणी. तुम्ही हे नक्की करून बघा ह्या नवरात्रीत. वर्षभरही तसे आपल्याकडे महाराष्ट्रात बरेच उपवास असतात, कधीही बनवा. बनवल्यावर कमेंट करायला विसरू नका कसे झाले ते. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण जरूर करा, म्हणजे तेही अशा माझ्या छान छान रेसिपीज बघतील. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असेच माझे छान छान व्हिडिओ बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.